हॅलो फ्रेंड्स, आज आपण अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी पालकची भजी पाहणार आहोत. लहान मुलं पालेभाज्या खायला बघत नाहीत तेव्हा आपण ते वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना कशा खायला घालता येतील ते आपण पाहत असतो. तर त्यातलीच ही एक पद्धत आहे. तर इथे मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे 1 कप. त्यात मी 1 बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे आणि इथे 2 मिरच्या, 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1/2 इंच आलं या सगळ्याची मी इथे पेस्ट करून घेतली आहे आणि ती पेस्ट मी आता ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा हळद ॲड केलेली आहे, 1 चमचा जिरं, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता एक बाइंडिंगसाठी आपण चण्याचं पीठ ॲड करणार आहोत. तर हे जेवढं तुम्हाला रिक्वायर्ड असेल तेवढं तुम्ही ॲड करू शकता. आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. एक साधारण अशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपण यात बेसन आणि पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याची पालक भाजी तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता 1-1 करून आपण ह्यामध्ये भजी तळून घेणार आहोत. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या भाजी तळून घेणार आहोत. या गरमागरम आणि खुसखुशीत भाजी आपल्या तयार आहे. तुम्ही ह्या पुदिनाची चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर देखील सर्व करू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही सजेशन्स असतील, तक्रारी असतील तर त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आणि जर तुम्ही प्रथमच माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि शेजारील बेल आयकन देखील क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला सर्वात आधी माझे व्हिडिओ पाहता येतील. थँक्यू फॉर वॉचिंग.